वडापाव चटणी नाही का? हां तू किती करता का वडापाव चटणी घाल. आणि इथे एक भजी दी मी एक प्लेट आणि प्लेट डोर भज्यांची प्लेट डोर ते कुठल्या बरे बरी चहा कर एक हातून साखर घाल ना का एक विदाउट शुगर कर एस ही आमची सध्या आमका चान्स असा खंय खाया भजी काय पिया समोसा खाया इन्चार्ज AICCचे इन्चार्ज माणिकराव ठाकरेजी हांगा म्हणले पुणेची भजी आणि वडापाव म्हणले खाऊन टेस्ट करूया. पयर CM येवन आमलेट पाव खावन गेलो म्हणून तुमी आयज वडापाव बीन खावपाक तशें कितें आसा हेंचेर लिंक काय म्हणटा? ना ना आज कॅम्पेनिंग करता आसतना आमकां थोडी भूक लागिल्ली सो म्हणून आमी वडापाव खावपाक आयल्या. जैसे मुंबई के मिठा से यहाँ पे वड़ा पाव में आ रही है जो क्योंकि हम मुंबई में जो देखते हैं कि वड़ा पाव ही खा के वहाँ पे लोग अपने काम नीचे करते हैं. तो यहाँ पे वड़ा पाव जो हम खा रहे हैं तो सभी कैंपेन के बाद कांग्रेस पार्टी का कैंपेन चल रहा है. आज हमारे पाटेकर जी जो है वो कांग्रेस के पलदा के कैंडिडेट है और बड़ी जनता उनके साथ है वो दिखाई दे रही है. सभी वही चाहते हैं कि केतन पाटेकर जैसा एक धंधावर कार्यकर्ता वो चुन के आना चाहिए. ये सिचुएशन आज पूरी इसमें बनी है. सभी जाति धर्म के लोग उनको लाइक कर रहे हैं और उनके साथ खड़े हैं. हमारे जय विजय निश्चित है. वडापाव कैसा लगा कोरोना का? वडापाव मुंबईच्या वडापावाची चव याच्यामध्ये तिथं जुन्या बस स्टँडवर येऊन सगळ्यांनी वडापाव खावा हे आमचा आग्रह आहे. आणि काँग्रेसचे उमेदवार चेतन भाटीकर यांना मतदान करावं सर्व जनतेने हे सुद्धा आव्हान आम्ही करतो. सर किती पर्सेंट आता झालेलं आहे म्हणजे कॅम्पेनिंग वगैरे? आमच्या उमेदवाराचं आणि जे काही पदाधिकारी आहेत नरेंद्र सावेकर आहेत ते खासदार भाजपचे शुभेच्छा तुम्हाला. थँक्यू. शुभेच्छा तुमच्या महत्त्वाच्या आमच्यासाठी. आमची भेट झाली फॉर्म भरत होते तेव्हा मी कोकणीत बोललो तुमच्याशी. सिद्धार्थ कुंकळकर ही आधी पणजीतले आमदार होते आणि त्यांचे वडील काँग्रेसचे आमदार होते. तुम्ही त्यांना कन्व्हिन्स करायला पाहिजे. कन्व्हिन्स करणारे पुढे कन्व्हिन्स झालेले आहेत ते बीजेपीसाठी काम करण्यासाठी. काँग्रेसचं काम करण्यासाठी आता. ठीक आहे ठीक आहे. आमचा म्हणून मला फक्त लोन दिलंय. आम्हाला तसे सगळे आमदार तुमचे लोणार बरोबर आहे. काही वेळ सप्लाय केला म्हणणं घ्या हनुमान जयंतीच्या निमित्तान सगळ्या समाज गोंयकारांक हनुमान जयंतीच्या परबी आज कॅम्पेनिंग करता आसतना आमचे इन्चार्ज माणिकराव ठाकरे आमी आज कॅम्पेनिंग करता आसतना ब्रेक घेवपाक म्हणून च्या पिवपाक आज पुणेचो वडापाव खावपाक आणि पुणेच्या वडापावाचो स्वाद घेतला आणि 9 तारखेक पुणेची जनता काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराक निवडून हाडली. हो स्वाद घेवन जे आमी भोंवल्या त्या लोकांनी पळय जो प्रतिसाद दिला आणि लोकांची जी भावना आसा ते पळोवन आमकांच कॉन्फिडन्स आयला. आज प्रत्येक फोंडेकारांनी डिसायड केला की काँग्रेसीच्या उमेदवाराक निवडून हाडटा. आज तुम्ही सगळे जाण इकडे कॅन्डिडेट तुमच्या वांगडा दिसना म्हणटा. कॅन्डिडेट डोर टू डोर कॅम्पेनिंग करता. आज आमचे इन्चार्ज आयिल्ले आमची एक मिटींग आशिल्ली ऑफ ऑल द बूथ कोऑर्डिनेटर्स PCCचे
आम्ही सगळे इंचार्जीस जातले आमचे महिला अध्यक्ष युथ अध्यक्ष आमचे मिडिया चेअरमॅन आमचे बाब सुनील हांवे डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट दोन्ही एक आमची मिटींग जाली चर्चा जाली कॅम्पेनिंग करून आम्ही हांगा येतले कॅन्डिडेट इज डुईंग डोर टू डोर कॅम्पेनिंग दुसऱ्या भागात